तू नीट उत्तर देत नाहीयेस, ते टाळाटाळ करतय, तू काही बोललीयेस का त्यांना? झालं, आलं आता माझ्यावर. बर बाई, ते बोलले का काही? तुझ्या नीलच्याने काही होणार नाहीये. म्हणजे? म्हणजे त्याने माझं काम नाही केलंय. मी एक एजंट पकडलाय. एजंट? ए ताई, अनेकदा ते एजंट्स वगैरे फ्रॉड असतात. म्हणजे ना, आपल्याला इथून परदेशात पाठवतात आणि तिथे आपलं काहीच काम झालेलं नसतं. तुझ्या डोक्यात माझ्याबद्दल चांगला विचार येऊच शकत नाही का ग? ताई, तुझी काळजी वाटते म्हणून बोलते. उगाच एजंट वगैरेच्या नादात ना काहीतरी भलतं होऊन बसेल. हो, मला जास्त शहाणपणा शिकवू नकोस. तुला पाणी प्यायला जायचं होतं ना, जा ना मग. ताई, आणि मला पण पाणी आणताना. अशी एकटी का बसलीस? झोप येत नाहीये का? नाही ग, जरा झोप चाळवली माझी. आई, तू कसली काळजी करतेस? काळजी कसली, माझ्या काळजाचे दोन्ही तुकडे आता आपापल्या घरी जाणार. हे नुसतं आठवलं ना तरी माझा जीव थोडा थोडा होतो ग. हे कारण नाहीये खरं सांग. नीलच्या आईंचे दागिने आणि पैसे गेले, त्याची काळजी करतेस ना? अगं वाटणारच ना ग. आणि ही काही थोडी थोडकी रक्कम नाहीये, आणि आपल्यामुळे त्यांच्यावर ही वेळ आली. तू प्लीज असा त्रास करून नको ना ग घेऊस. बाबांनी त्यांचं कर्तव्यच केलंय की नाही? हो ग, पण तेच निमित्त झालं ना. आपल्या माहेरच्या लोकांना कोणी नावं ठेवू नयेत असं मुलीला वाटत, तसंच मुलीच्या आईवडिलांनाही वाटत. आपल्या लाडक्या लेकीचं तिच्या सासरी कसं होईल? आणि असं काही असेल तर तू किती सहन करशील स्वानंदी?